नमस्कार मंडळी, मी अनिकेत तुपे आपल्या सर्वांचं स्वागत आहे ऑटो ट्रेंड मराठी यूट्यूब चॅनलवरती। आणि आज आपण आलेलो आहोत भारत बेंचच्या नवीन शोरूम तळेगाव येथे। I love the chase and the hunt and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it. महाराष्ट्रातील सर्वात भव्य दिव्य अशा शोरूम पैकी भारत बेंचचे एक शोरूम आज तळेगाव येथे ओपन झालेला आहे, जुना पुणे मुंबई हायवे रोड या ठिकाणी। It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. येथे आपणास मिळते 3S फॅसिलिटी, सेल्स, सर्व्हिस आणि स्पेअर। Believe in your mind cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this. इथे लावलेला आहे सर्वात मोठा डिस्प्ले, जेणे आपण आपल्या मनपसंतीची गाडी घेऊ शकता। मित्रांनो, टिप्पर ट्रक असो, RMC असो वा बस असो, इथं आपल्याला सर्व गाड्या भेटून जातील। आणि या तसेच नव्हे तर या गाड्यांसाठी लागणारे जे स्पेअर पार्ट आहे इथे इझिली अवेलेबल होऊन जातात। गाडी इथून घेतली का सर्व्हिसेस पण इथे, दुसरे कुठे जाण्याची गरजच नाही। इथेच गाडी, इथेच स्पेअर पार्ट, इथेच सर्व काही मिळणार। आणि आपल्यासाठी अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी आणणार आहे। मागील व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। You're gonna be hurting bad cause I've been to hell and back. You don't wanna make me mad. I stay strong. You will never see me crack. And if you get